नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कैरीची चटपटीत आंबट गोड तिखट चटणी। अशा प्रकारे चटणी तुम्ही बनवली तर तुम्हाला तीच चटणी करावीशी वाटेल। तर यासाठी लागणारे साहित्य बघूया। 2 कैरी घेतले आहेत, या कमी आंबट आहेत। 1 छोटा चमचा राई, चवीनुसार गूळ, चवीनुसार मीठ, 2 मोठे चमचे मिरची पावडर, 7 लसणीच्या पाकळ्या आणि फोडणीला हिंग। कैरीची साल काढून अशी बारीक करून घेतली आहे कैरी। आता आपल्याला मिक्सरला लावायची आहे। कैरी घालूया, गूळ, मी गूळ वापरला आहे। तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर साखर वापरू शकता, पण चटणीमध्ये गूळच हा चांगला लागतो। लसूण, मिरची पावडर, चवीनुसार मीठ। आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। कैरीची चटणी मिक्सरला लावून झाली आहे। यामध्ये मी अर्धी वाटी पाणी वापरलं आहे। आता आपण फोडणीला देणार आहोत। छोटे 2 चमचे तेल घातलं आहे। राई घालूया, हिंग घालूया थोडा, चटणी फोडणीला देऊया। चांगली परतून घ्यायची आहे। गॅस स्लो केला आहे। एकसारखी आपल्याला परतून घ्यायची आहे चटणीला। कैरीची आपली आंबट गोड चटणी झाली आहे। तेल पण चांगलं होतं, आतमध्ये चटणीमध्ये मुरलं आहे। स्लो गॅसवरती आपण हे 8 मिनिटं शिजवलं आहे। ही चटणी आता थंड झाल्यानंतर घट्ट झालेली दिसेल तुम्हाला। गॅस बंद करूया। कैरीची चटपटीत आंबट गोड तिखट चटणी बनवून तयार आहे। ही अशा प्रकारे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल हा माझा विश्वास आहे। आताचं कैरीचं सीजन पण आहे, तर अशा प्रकारे तुम्ही कैरीची चटणी ही करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।